शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल मिक्स वेज घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। आणि तुम्ही जर ह्या रेसिपीची थोडीफार तयारी आधी करून ठेवली असेल तर काही मिनिटातच ही रेसिपी जी आहे तुमची बनवून तयार होते। मी तुम्हाला आज जी रेसिपी दाखवणार आहे तर तीच रेसिपी वापरून जर तुम्ही घरी मिक्स वेज बनवली तर परफेक्ट ज्या पद्धतीची तुम्ही रेस्टॉरंटमध्ये खाता तर त्याच चवीची ती रेसिपी जी आहे तुमची घरी सुद्धा बनवून तयार होणार आहे। तर ही मिक्स वेज कशी बनवायची चला तर पाहूयात। इथे मी एका पॅन मध्ये 1-1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं आणि जिरं फुललं की ह्यातच घालायचं आहे एक कांदा, मध्यम आकाराचा एक कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि सोबतच आपण घालणार आहोत बारीक चिरलेला लसूण। तर इथे एक 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि ते घालत आहे। आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांदा जो आहे तो सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे। आपला कांदा जो आहे तो सोनेरी रंगावर परतून झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत टोमॅटो। तर एक छोटा टोमॅटो जे आहे ते बारीक चिरून घातलेला आहे। तर हे सुद्धा आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे आणि हे परतत असताना ह्यातच आपण घालणार आहोत थोडंसं मीठ, म्हणजे आपलं टोमॅटो जे आहे ते लवकर शिजलं जाईल। टोमॅटो आपला व्यवस्थित शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची पावडर 1-1.5 चमचा। तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे आणि सोबतच किचन किंग मसाला, तर 1 छोटा चमचा इतका किचन किंग मसाला घातलेला आहे आणि हा एकदा आपण मिक्स करून घेऊया। आणि मिरची पावडर आणि किचन किंग मसाला टाकल्यानंतर ह्यातच घालणार आहोत आपण ग्रेव्ही। तर ही मखनी ग्रेव्ही आहे। आता ही ग्रेव्ही कशी तयार करायची ह्याचा आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या। आता ही आपण अर्धा कप इतकी ग्रेव्ही घेतलेली आहे ती घालत आहोत। मिक्स करूयात। ग्रेव्ही व्यवस्थित आपलं मिक्स झाली की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत भाज्या। तर इथे मी फ्लॉवर, वाटाणा, बीन्स आणि सिमला मिरची जी आहे ती थोडीशी शिजवून घेतलेली आहे आणि 1 बाउल इतक्या ह्या भाज्या आहेत। एकदम जास्त नाही शिजवायच्या, अर्धवट अशा ह्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि त्या शिजवलेल्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये घालायच्या आहेत आणि थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत ग्रेव्हीसोबत। 1 मिनिटभर भाज्या परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी। मिक्स करूयात। ग्रेव्हीसोबत 1-2 मिनटं आपण भाज्या ज्या आहेत त्या शिजवून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ। आता मीठ घालताना आधी टेस्ट करून बघायचं आहे, कारण आपण ग्रेव्ही तयार करताना सुद्धा ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच ज्यावेळी आपण टोमॅटो शिजायला टाकलं होतं तेव्हा सुद्धा मीठ टाकलेलं आहे। त्यामुळे आधी टेस्ट करून बघायचं आहे आणि मगच ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे। आणि मीठ टाकून मिक्स करून झाल्यावर ह्यात घालणार आहोत आपण फ्रेश क्रीम। तर 2 चमचे इतकी फ्रेश क्रीम घेतलेली आहे ती घालत आहोत। मिक्स करून घेऊयात। फ्रेश क्रीम घातल्यानंतर आपण एक थोडीशी ही भाजी जी आहे ती शिजवून घेतलेली आहे, एक 30 सेकंद इतकी। आता सर्वात शेवटी आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर। मिक्स करूयात आणि आपला गॅस जो आहे तो बंद करूयात आणि काढून घेऊयात। तर इथे हे आपले मस्त झटपट अशी रेस्टॉरंट स्टाईल मिक्स वेज जी आहे ती बनवून तयार आहे। जबरदस्त होते, म्हणजे तुम्ही जर ग्रेव्ही आधी बनवून ठेवली असेल तर अतिशय एक 5 ते 10 मिनिटात ही बनवून तयार होते। चवीला अफलातून लागते, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचे बाहेर गेल्यावर रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये खाताना परफेक्ट त्याच चवीची ही मिक्स वेज तुमची घरात सुद्धा बनवून तयार होते। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।